नमस्कार. मी केतन पवार. केतन पवार या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आजचा व्हिडिओ मी शेअर मार्केट म्हणजे एक जुगार, शेअर मार्केट म्हणजे एक पैशाची खाण या विषयावरती बनवत आहे. ज्यावेळी एखादा नवीन व्यक्ती शेअर मार्केट या व्यवसायाबद्दल सुरुवात करायला जातो, तर बऱ्यापैकी ज्यावेळी मी शेअर मार्केटमध्ये काम सुरू करणार आहे असं ज्यावेळी चर्चा करतो, त्यावेळी पुढून जो रिप्लाय येतो तो म्हणजे शेअर मार्केटमध्ये या मित्राने पैसे घालवले, या मित्राने एवढे लाख घालवले, अशा पद्धतीचे रिप्लाय ऐकायला मिळतात. त्याचबरोबर अजून एक कॉमन रिप्लाय ऐकायला मिळतो तो म्हणजे शेअर मार्केटमध्ये जुगार आहे. शेअर मार्केटमध्ये पैसे मिळत नाहीत, असलेले पैसे जातात. अशा पद्धतीचे एक मार्केटमध्ये शेअर मार्केटबद्दल एक निगेटिव्ह इम्पॅक्ट आहे. तर ते तुमचे निगेटिव्ह पॉइंट काढण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर शेअर मार्केट आणि जुगार या 2 गोष्टीबद्दल आपण कंपेअर करणार आहे. आता जुगारबद्दल मला जेवढं माहिती आहे त्या पद्धतीचं मी तुम्हाला सांगतो. तर जुगार कोण खेळतं? तर ज्या व्यक्तीला कोणतंही टेक्निकल नॉलेज नाही, कोणताही प्रोफेशनल बॅकग्राऊंड नाही, अशी व्यक्ती आपल्याकडे जे काही पैसे असतील ते एखाद्या जुगारमध्ये लावतात आणि त्याचे आपल्याला एवढे मिळतील या आशेवरती त्याच्यामध्ये भरपूर पैसे लावत जातात आणि त्याच्यामध्ये भरपूर पैसे घालवतात. तर आता जुगारमध्ये कोण असा जुगार खेळून मोठा झालाय किंवा जुगार खेळून कोट्याधीश झालाय, जुगार खेळून त्याच्याकडे 10 मर्सिडीज आहेत किंवा जुगार खेळून त्याने एवढा मोठा दुसरा कुठलातरी प्रोजेक्ट उभा केलाय, असं एकही एक्झाम्पल आपल्याला आपल्या अवतीभोवती आपल्याला सापडणार नाही. पण शेअर मार्केटमध्ये काम करून एवढा मोठा झालाय, शेअर मार्केटमध्ये काम करून त्याने हा बिझनेस उभा केलाय, अशी आपल्याला भरपूर उदाहरणं आपल्या समाजात आपल्याला पाहायला मिळतील. तर शेअर मार्केट आणि जुगार ह्याच्यामध्ये जर बेसिक कन्सेप्ट काय असेल, तर शेअर मार्केटला एक मॅथमॅटिकल पॅटर्न आहे. म्हणजे तुम्ही कोणत्या पद्धतीनं त्यात पैसे इन्व्हेस्ट केले, शेअर्स कोणत्या पद्धतीनं वाढला, शेअर्सची इन्व्हेस्टमेंट कशी वाढली, शेअर्सचे डिव्हिडंड कसे वाढले, शेअरचं प्रॉफिट कसं वाढलं, शेअरची प्राइस कशी वाढली. पण जुगारमध्ये जर तुम्ही विचार केला तर त्याच्यामध्ये कोणताही बेसिक पॅटर्न नाही. त्यामुळं आपण ठामपणे सांगू शकत नाही की अशा पद्धतीने मी जर जुगारमध्ये पैसे गुंतवले तर पैसे मिळतील. पण शेअर मार्केट ही कन्सेप्ट पूर्णपणे वेगळी आहे. शेअर मार्केटला जुगार या कन्सेप्टशी जोडू नये आणि शेअर मार्केटमध्ये काम करताना जर एक ठराविक जे काही नियम आहेत, ते नियम जर पाळून तुम्ही जर शेअर मार्केटमध्ये काम केलं, तर तुम्हाला शेअर मार्केटमध्ये भरपूर पैसे कमवता येतील. आता शेअर मार्केटमध्ये आणि जुगारमध्ये जर काय फरक आहे नेमका, तर तो जो फरक आहे तो म्हणजे की जो कोण आपल्याला व्यक्ती सांगेल की शेअर मार्केट हे जुगार आहे, तर त्याला पहिला प्रश्न विचारा की जुगार म्हणजे नेमकं काय? कारण शेअर मार्केटमध्ये पैसे जातात का ही गोष्ट खरी आहे का? तर खरी आहे. पण जुगारमध्ये पैसे जातातच, हीच गोष्ट खरी आहे. जुगारमधून कोणीही पैसे कमवू शकत नाही. पण शेअर मार्केटमध्ये मोठे झालेले लोक आपल्याला भरपूर पाहायला मिळतील आणि शेअर मार्केटमध्ये आता क्लासेस सुरू झालेले आहेत. शेअर मार्केटमध्ये इन्स्टिट्यूट आहेत किंवा शेअर मार्केटच्या आता YouTubeवरती भरपूर व्हिडिओ आहेत किंवा शेअर मार्केटला एक ठराविक स्ट्रॅटेजी आहेत काम करण्याच्या. पण शेअर मार्केटचे एक बिझनेस पॅटर्न म्हणून जर त्याकडे बघितलं आणि त्याचा जर डीपमध्ये स्टडी केला, तर तुम्हाला एक ठराविक स्ट्रॅटेजीमध्ये काम केलं तर तुम्हाला भरपूर पैसे मिळतील. आता शेअर मार्केटमध्ये अशा कोणत्या स्ट्रॅटेजी आहेत? तर हेजिंग स्ट्रॅटेजी आहे, स्विंग स्ट्रॅटेजी आहे किंवा इंट्राडेमध्ये कॅन्डलस्टिक पॅटर्न आहेत, प्राइस पॅटर्न आहेत. म्हणजे त्याला एक टेक्निकल बेसिक आधार आहे. म्हणजे त्याला काहीतरी एक स्टडी आहे. त्या पद्धतीचा जर तुम्ही पूर्ण स्टडी केला, तर तुम्हाला त्या स्टडीच्या आधारावर शेअर मार्केटमध्ये पैसे मिळू शकतात. पण शेअर मार्केटमध्ये काम करताना जो नवीन कोण ट्रेडर तयार होणार आहे, तर त्याला सर्वात मोठ्या ह्याच प्रश्नाला उत्तर द्यावं लागतं की शेअर मार्केट म्हणजे जुगार आहे. आणि मराठी लोकांमध्ये याचा खूप मोठा इम्पॅक्ट आहे की कोण शेअर मार्केटमध्ये काम करणार म्हणलं की घरातूनच सुरुवात होती की शेअर मार्केट जुगार आहे. त्यामुळं मी सर्व सबस्क्रायबरना, सर्व ट्रेडरना, सर्व मराठी लोकांना एक विनंती करीन की शेअर मार्केटमध्ये जर कोण काम करता येत असेल, तर त्याला
डिमोटिवेट करू नये. तर शेअर मार्केट ही कन्सेप्ट काय आहे, यूट्यूबवरती भरपूर व्हिडिओ आहेत, त्या व्हिडिओ तुम्ही पाहावेत. आणि शेअर मार्केट या एवढ्या मोठ्या बिझनेसला तुम्ही जुगारसारखं निगेटिव्ह नाव देऊन शेअर मार्केट ही कन्सेप्ट तुम्ही धोक्यात आणू नका. तर शेअर मार्केट आणि जुगार या गोष्टी कम्पेअर करण्याच्या लेवलच्या सुद्धा नाहीत. शेअर मार्केट हे पूर्णपणे वेगळं आहे. जुगार ही कन्सेप्ट तर आपल्यासाठी शिकलेल्या लोकांसाठी ती नाहीच. त्यामुळं कुठल्याही ट्रेडरनी शेअर मार्केट जुगार असं जर कोण म्हणत असेल तर त्याला शेअर मार्केटचं सर्व कन्सेप्ट समजावून सांगा. आणि शेअर मार्केटमध्ये जे काही मॅथमॅटिकल पॅटर्न आहेत, मॅथमॅटिकल स्टडी आहेत, किंवा जे काही टेक्निकल पॅटर्न आहेत, टेक्निकल स्टडी आहेत, त्या सर्व गोष्टी त्यांना समजावून सांगा. आणि शेअर मार्केटचा स्टडी करूनच शेअर मार्केटमध्ये जर तुम्ही आला तर तुमचा शेअर मार्केटमध्ये लॉस होणार नाही. आणि जर शेअर मार्केटमध्ये लॉस होणार नसेल आणि जर तुम्ही पैसा कमवायला लागला तर तुम्हाला शेअर मार्केटमध्ये जुगार आहे या गोष्टीवरती जास्त प्रेझेंटेशन किंवा जास्त समजावून सांगायची सुद्धा कोणाला गरज पडणार नाही. त्यामुळं सर्व ट्रेडर आणि सर्व मराठी लोकांना शेअर मार्केट हे एक पूर्णपणे बिझनेस मॉडेल आहे आणि शेअर मार्केटमधून भरपूर पैसे कमवता येतात. तर शेअर मार्केट हे जुगार नसून एक शेअर मार्केट ही बिझनेसची किंवा पैशाची एक खाण आहे. अशा पद्धतीने आपण जर त्याचं वर्णन केलं तर ते चुकीचं ठरणार नाही. थँक्यू.